महानगरी मुंबईमधून दिवसाला 4 ते 5 मुली बेपत्ता होत आहेत। 10 महिन्यांमध्ये अपहरणाचे 1187 गुन्हे दाखल झालेले आहेत। ऑक्टोबरमध्ये मुलींच्या अपहरणाचे 136 गुन्हे दाखल झाले। मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे। 1118 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले। सतत धावणाऱ्या महानगरी मुंबईमध्ये मुलींच्या अपहरणाच्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असल्याची पोलीस दप्तरी नोंद आहे। 10 महिन्यांमध्ये अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे 1187 गुन्हे दाखल झालेत, तर गेल्या ऑक्टोबरमध्ये 136 गुन्ह्यांची नोंद झालेली आहे। त्यामुळे राजधानी मुंबईतच मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय। दरम्यान दाखल झालेल्या 1187 गुन्ह्यांपैकी 1118 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलं असून इतर प्रकरणांचा तपास सुरू आहे।